मित्रांनो, मॉन्सून सीझनची लोक खूप आतुरतेने वाट बघत असतात. निसर्गाचं खरं सौंदर्य हे आपल्याला पावसाळ्यातच बघायला मिळते. नैऋत्येकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे जो पाऊस पडतो त्या पावसाला मॉन्सूनचा पाऊस असं म्हटलं जातं. या पावसाळ्यात कोकणातील निसर्गाचं एक आगळं वेगळं रूप पाहायला मिळतं आणि याच मॉन्सून सीझनमध्ये जन्म होतो तो अनेक धबधब्यांचा. आज आपण अशाच एका सुंदर धबधब्याला भेट द्यायला जाणार आहोत. त्याचं नाव आहे शिवडाव धबधबा. चला तर मग अस्सल मालवणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलतर्फे आज आपण शिवडाव धबधब्याची सफर करणार आहोत. हा नयनरम्य धबधबा कणकवलीपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर आहे. कणकवली गड नदीचं ब्रिज क्रॉस केल्यावर जिथे हा पूल संपणार आहे तिथे डाव्या बाजूला आपल्याला वळायचं आहे. हा जो रोड आहे तो हळवल मार्गे कळसुली व शिवडावला जाणारा रोड आहे. तुमच्या जे समोर दिसतंय ते आहे हळवल रेल्वे फाटक. थँक गॉड आज फाटक पडलेलं नाहीये, नाहीतर किमान 10 ते 15 मिनिटं या ठिकाणी तुम्हाला वेट करावा लागतो. हा जो राईट साईडला रस्ता गेलाय तो कसवण, तळवडे आणि आंबरड या गावांना जोडतो. तर हा जो सरळ रस्ता गेलाय तो हळवल, शिरवल, कळसुली आणि शिवडाव या गावांना जोडतो. मित्रांनो, पावसाळ्यातील कोकण म्हणजे डोळ्याला सुख आणि मनाला शांती देणारा हिरवागार स्वर्ग. हा निसर्ग न्याहाळताना हा प्रवास कधी संपूच नये असं वाटतं. पुढे गेल्यानंतर या रस्त्याला 2 फाटे फुटतात. राईट साईडचा जो रस्ता आहे तो कळसुलीला जातो, तर लेफ्ट साईडचा रस्ता सरळ शिवडावला जातो. कोकण हे नाव जरी कानी पडलं की डोळ्यांसमोर उभा राहतो तो कोकणातील निसर्गरम्य परिसर. कोकणातील सह्याद्रीच्या रांगा आणि त्या रांगांच्या आसपास असलेली अनेक प्रेक्षणीय स्थळं. ही स्थळं आपल्या मनाला नेहमीच भुरळ पाडत असतात. शिवडाव हे याच सह्याद्रीच्या रांगांमधून दक्षिणोत्तर वाहणाऱ्या गडनदीच्या तीरावर असलेलं एक समृद्ध गाव. एका बाजूला उंचच उंच डोंगर कपारीच्या रांगा आणि दुसऱ्या बाजूला हिरवाईने नटलेला हा भाग जणू पृथ्वीवरचा स्वर्गच. गावातील मुख्य रस्ता संपला की धबधब्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्याची दुरावस्था झालेली आहे, त्यामुळे वाहने हळू चालवा. या कच्च्या रस्त्याने पुढे गेल्यानंतर एक क्रशर आहे. या क्रशरकडून राईट मारलात की जो कच्चा रस्ता आहे तो तुम्हाला सरळ धबधब्याकडे घेऊन जातो. धबधब्याच्या चारही बाजूला निसर्ग सौंदर्य असल्यामुळे हा परिसर आणखीनच शोभून दिसतो. या अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या शिवडाव धबधब्याला भेट देण्यासाठी कोल्हापूर व गोव्यातील पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात.
फायनली मित्रांनो, आपण शिवडाव धबधब्यावर पोहोचलेलो आहोत. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा शिवडाव धबधबा म्हणजे एक अद्भुत, अप्रतिम आणि सुरक्षित शांतिमय जागा. मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक जण सुख मिळवण्यासाठी धडपडत असतो. या सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. फायनली मित्रांनो, आपला शिवडाव धबधबा एक्सप्लोर करून झालेला आहे. खूप असा जबरदस्त अनुभव होता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुन्हा अशाच एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.